ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स, नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. चक्कर येऊन कोसळल्यानं सावंतवाडी येथील कळसुलकर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्याचं निधन झालंय. त्याला उपचारासाठी नेण्यात आलं, परंतु तत्पूर्वी त्याची प्राणज्योत मालवल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. सावंतवाडी तालुक्यातील राहणार शिरशिंगे, राहणार खासकीलवाडा, वय वर्ष 18 असलेला कौस्तुभ प्रवीण पेडणेकर असं त्याचं नाव आहे. ही घटना आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास सावंतवाडीतील सबनीसवाडा चढावावर घडली आहे. त्या ठिकाणी तो चक्कर येऊन बेशुद्ध पडला. यावेळी त्याला अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं, परंतु तत्पूर्वी त्याचं निधन झालं असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. याबाबतची माहिती प्रशालेच्या शिक्षिका प्रीती चिटणीस यांनी दिली आहे. कौस्तुभ हा 12वी कॉमर्समध्ये शिकत होता. त्याचा स्वभाव मनमिळावू होता, अभ्यासात हुशार होता. त्याचे वडील कोल्हापूर येथे एका हॉटेलमध्ये काम करतात, तर त्याला एक छोटी बहीण आहे. गावात अडचणी असल्यामुळे त्यांचं कुटुंब शहरात येऊन वास्तव्यास राहिलं होतं. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.